म्हणजे इकडून हा जो बॉक्स चालू होतो असं असं स्क्वेअर आहे इकडून पूर्ण खालूनपासून ते असं स्क्वेअर. तर अशा प्रकारे आम्ही तुम्हाला आमची जागा दाखवलेली आहे. नमस्ते सर्वांना. तर आता तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर 2 गुंडी आलेले आहेत. गुंडे बरोबर. एक येल्लो गुंडी एक व्हाईट गुंडी. हां, तर हे जसे आमचे 2 गुंडी आहेत तसे आमच्या पप्पांचे पण 2 गुंडी होते. एक गुंडी तुम्हाला पाठी दिसते, दुसरी गुंडी तुम्हाला आता आम्ही दाखवायला नेतो आहे. रत्नागिरीला आम्ही जेव्हा पण अपडाऊन करायचो तर ते 2 रिझन असायचेच ना. एक ह्याचं ऑफिशियल सर्व करायला लागायचं आणि आता जी दुसरी जागा आहे त्याचं पण ऑफिशियली सर्व काम आपण केलेलं आहे. आता ती तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. ती जागा कधी घेतली होती. टायटल तर तुम्हाला टायटल जे आहे ना ते राईट टायटल आहे की पप्पाची प्रॉपर्टी ते दाखवायला आम्ही दाखवतोय. अशीच एवढी जागा आहे. आय गेस याच्यापेक्षा पण मोठी आहे. ती तुम्हाला जागा दाखवूया. पण त्या जागेवरती काहीच नाही आहे. आता ते सर्व जागा बघा तुम्ही स्वतःहून कशी आहे ती. ठीक आहे, चला मग आपल्याला जायचं कसं आहे चालत चालत चालत. नाही जाऊ शकत, तो घाबरतो म्हणून आम्हाला गुंडांना घेतलंय जवळ. काय तो एकटा प्रॉपर्टी बघायला जायला घाबरतो ना. आता प्रॉपर्टीचं आपल्याला आम्हाला दोघींना गुंडा घेतले. प्रॉपर्टी बोलले तर गुंडे लोक हवेत ना. नाही तर कशी नावावरती असली तरी दादागिरी करतात आजूबाजूवाले. बरोबर. तर गुंडे लोक हवेत की नाही. मग मग हत्यार कुठे तुमचे. हत्यार काय आमचे हात आहे तेच चांगले आहेत मजबूत. हातच मजबूत आहे. चला मग चालत जायचं आपल्याला. नाही चालत नाही, गाडीने जायचं आहे. गुंडी नंबर 1 बसा आता. गेट बंद करा पहिलं. हा मी बंद करतो, तुम्ही बसा. आलो आम्ही तिघं. काय किती रान. ही जागा आहे ना. हा हे बघा ही अशी पूर्ण जागा आहे. ही त्या एंडपर्यंत गेली आहे, त्या एंडपर्यंत. आणि आजूबाजूला अशी घर आहेत बघ. आणि हा रस्ता आहे. हा रस्ता मला वाटतं पुढपर्यंत एक्सटेंड होते वाटतं. आता बघा मी केअरफुली पुढे पुढे जातो. कुठे पासून आहे माहिती का. हा एंड तिथं हा येल्लो दगड आहे तो हा तिकडून आहे ते. फुल एरिया आहे ती. आणि ते एंड तिकडेपर्यंत आहे, पाठी एकदम खालीपर्यंत. तिथून जाय तिथे जायला पाहिजे. होय काजल इकडून येऊ शकते. इथे मी हात देतो, या आरामात आरामात या. म्हणजे तुम्हाला सर्व प्रॉपर्टी दिसेल व्यवस्थित कशी आहे ती. काजल थांब, एक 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 येऊ दे. मग मी ह्याच्यात पाय टाकशील का. ओके ठीक आहे. किती वर्षानंतर आली या प्रॉपर्टी बघायला. 25 वर्षानंतर. 25 वर्षाचे झाडं बघा कसे दिसतात. सर्व हे सर्व कापायला लागतील आपल्याला. हे कसला झाड मग नाही हे बघा हे सर्व अशी 20-25 वर्ष असंच नाही, सर्व पडून पडून हे पडून. असं पडून पडून असं आहे सगळं झालेलं रान. मग हे आपल्याला सर्व प्लेन करायला लागेल काय. हे आता सर्व झाडं तोडायला लागतील आणि जागा प्लेन करायला लागेल. काजल आरामात चाला. दगड आहे का खाली बिली बघ. हां ते सर्व त्यांनी त्यांचं ड्रेनेज पण बंद करायला लागेल ना ते. सर्व बंद करायला लागेल. हे तोडायला लागेल. आणि एंड कुठे मी दाखवतो त्याला. तुम्हाला जमलं यायला तर या. मम्मी तू तिकडे थांब. काजल आणि मी जातो. काजल ये. तिकडे खाली गडगा कुठे आहे तो बघ. खालचं दाखवतो. ते काटेरी झाड आहे का. तू इकडे थांब मम्मी, याच्या पुढे येऊ नको. हे काजल. काजल आली बरोबर. आता तुला बघ हे बघ ही पण जागा आहे तेवढी खालीपर्यंत पूर्ण इकडेपर्यंत. हे दिसतं हा झाड आहे ना. हा हा हां या झाडापर्यंत. आता पुढे पुढे जाऊया. तरी दगड बघ एवढे मोठे मोठे. आरामात या. ये आरामात या. ह्याच्यावर आज हे दे. उतर खाली. उडी मारायला लागेल. आरामात आरामात. ही ॲक्च्युली बघा ही कशी वरती जागा आहे आणि जराशी स्लोप आहे ही जागा. हां कुठेपर्यंत माहिती आहे का काजल. आता कॅमेरा पकड मी दाखवतो. तर बाजूला पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. इथून हा असा जायला असा. दिसतंय. आणि ही नाही आपली जागा. तेव्हा हे दिसतंय गडगा. हा इकडून असा क्रॉस जाईल. क्रॉस इकडे पुढे
आणि खाली खाली काय कन्स्ट्रक्शन नाही होऊ शकत खाली, कारण स्लोप आहे बघ खाली बघा. तुम्हाला पण थोडीशी अशी कधी कधी समजणार नाही जागा, पण बघा हे बघा, एक अशी लाईन आहे है ना, तर ही पण अशी लाईन होणार आणि त्याला जॉईंट होणार. त्याच्या अगोदर आहे ना हा झाड एवढा जॉईंट होऊन, हे तर सर्व खाली माउंटन्स आहे, ते इथं काय लेणं देणं नाही. पण ही एवढी जागा आहे आय गेस, दगड सगळं तोडावं लागेल ना. सर्व प्लेन करायला लागतं, ते माणसं करतात करणारी. बघू शकता कशी दिसते ही जागा. ठीक आहे बघा, जागा इकडून चालू होते अशी, तर किती 1 2 3 4 ही टोटल 4.25 गुंठे जागा आहे. मम्मीला यायला नाही जमणार, नाही तर मम्मीला आणलं असतं, पण खाली खाली नको आहे ना. जागा समजली ना तुला, ते आम्ही गेलो तोपर्यंत तिकडे, आणि अँड तिकडे पण आहे. इकडून पाय टाकून वरती चढू शकतो. दे का हात दे. माझा फाटेल एवढा हाईट केली तर. चल हे सर्व तोडायला लागेल. हे झाड केवढं भरपूर येतील, लाकडं खूप येणार आहेत आम्हाला. बघा एकच झाड केवढा झालाय बघ. ठीक आहे, हे हा एंड बघितलास ना, त्या एंडला जाऊया. तिथे खाली बाटली बिटली येतं बघ सर्व. हे काटे आहेत का त्याला बघू. पायाला काटे येतात काजल, काटेच पाहायला लागतील बघ. बाबा ही पण एक गल्ली गेली इकडनं. हे हा एंड म्हणजे स्क्वेअर नाही ही जागा मम्मी, अशी त्रिकोण नाही, त्रिकोण नाही, 4 आहे, 4 साईड्स आहे, पण ते असे टोक येतो, असे आणि असे कोपऱ्याला टोक येतो. तरी टोटल किती गुंठे मम्मी आता? 4.25 आहे ना. हे बघ इकडे पण हे सर, हे तर प्लेन आहे मम्मी, एवढं प्लेन करायची, इकडे प्लेन करायची गरज नाही. आरामात या. इकडून हा जो बॉक्स चालू होतो असं स्क्वेअर आहे, इकडून पूर्ण खालूनपासून ते असं स्क्वेअर. तर अशा प्रकारे आम्ही तुम्हाला आमची जागा दाखवलेली आहे. आणि आता तुम्हाला केसवणीच्या नंतर पण तुम्हाला बघता येईल. हां, आता हे सर्व कटिंगसाठी माणसं ठेवायला लागतील, प्लेन करायला लागेल सर्व. हे सर्व झाडं तोडायची, रान तोडायचं आहे ना हे सर्व. चला आता ह्याची स्टोरी आपण घरी ह्याची स्टोरी सांगूया, घरी जाऊन सांगूया स्टोरी. हा इथे आवाज येतोय ना, जरा काम चालू आहे. मी याच कामासाठी अपडाऊन करायचो ना रत्नागिरीला. होय, फायनली जेव्हा काम झाला, पेपर वर्क झालं, लॉकडाऊन मध्ये आलो तेव्हा हेच कामाचं नावावर करायचं वगैरे ते चालू होतं ना, त्याच्यासारखं आम्हाला फेऱ्या मारायला लागायचे. पण आता ऑलमोस्ट झालेलं आहे. मोजणीचे पण पैसे भरलेले, मोजणीसाठी आता साफ करून मोजणीसाठी बोलवायचं माणसांना. हे वासा आहे आणि हा रस्ता बाहेर चालला बघ. हा इथे संपला, हा इथे संपला रस्ता, इथपर्यंत पण येईल हा रस्ता, ना इथे येईल, इथपर्यंतच येईल असा. हे जाईल सगळं. चला जाऊया. अच्छा, हे बघ, मग अशी तू गल्ली ठेवू शकते खालात जायला, गाडी बाईक जायला. तर इथे बघा, आता प्रॉपर्टी तर तुम्हाला आम्ही दाखवली, पण प्रॉपर्टी बघून तुमच्या मनात ना क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह तर आलाच असेल की कोणाची आहे, कधी घेतली, कुठून घेतली, कशी घेतली आणि काय कसली प्रॉपर्टी आता आहे घेतली काय, हां. तर असं पण विचार येईल ना मनात. ॲक्च्युली सर्व प्रॉपर्टीची डिटेल ना सर्वात जास्त माझ्या वडिलांना होती, पप्पांना होती, आणि त्यासोबतच मम्मीला होती. मलाही एवढी इन्फॉर्मेशन नव्हती या प्रॉपर्टीबद्दल. तर मी सर्वात आधी विचारतो, रत्नागिरीमध्ये तुमच्या अशा किती प्रॉपर्टीज आहेत? हे घर पकडून आणि ते आता पकडून 2च आहे. ह्याच्या पुढे काहीच आम्ही तुम्हाला दाखवणार नाही, कारण आहेच नाही तर दाखवणार काय. तर ही जी जागा आहे, जो आता हा घर किंवा बंगला किंवा येल्लो घर म्हणू शकता, तो 3 गुंठे जागा आमची. आणि ती जी जागा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली ती 4.25 गुंठे जागा आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठी जागा आहे. आता मी प्रश्न विचारत जातो तसे तू उत्तर देत जा. आय गेस हे प्रश्न तुम्हाला सर्वांना पडलेच असतील आणि मला सुद्धा माझ्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. ही जागा आणि ती जागामध्ये कोणती जागा पहिली घेतली होती? पहिली जागा ती घेतली होती. ती जागा बघा पहिली घेतली, आणि हा जो बंगला बांधलेला येल्लो कलरचं घर ही नंतर घेतलेली आहे. ही नंतर घेतली. ती जागा ऑलमोस्ट किती वर्ष झाली घेऊन? ती ताई 1.5-2 वर्षाची ताई होती तेव्हा घेतलेली. ताई 1.5-2 वर्षाची आहे, म्हणजे आता 1.5-2 त्याला वर्षाची होती. म्हणजे त्याला आता ऑलमोस्ट
28 वर्ष तरी झाली 29 इयर्स झालेले आहेत एक्झॅक्ट 28-29 इयर्स हा. त्या जागेला. आणि त्या जागा आम्ही फक्त घेतली आणि परत पाठी बघितलं नाही, कारण का मग आपली मुलं पण होत गेली, मग त्यांचं आम्ही दोघंच ना नवरा बायको, दुसरा आमच्यामध्ये कोण नाही. असे खूप आई वडील असतील तुमच्यामध्ये पण ही स्टोरी ना अशी रिपिटेटिव्ह वाटेल की तुमच्या आई वडिलांना पण कुठे जागा घेऊन ठेवली असेल आणि त्या जागेवरती काहीच कन्स्ट्रक्शन ॲज अन इन्व्हेस्टमेंट की चला आपली गावी काहीतरी जागा असावी म्हणून आपण घेऊन ठेवली आणि आम्हाला घर पण तिकडे बांधायचं होतं, कारण घर नाही होता ना. पहिला मेन म्हणजे घर नाही होता, म्हणून घरासाठी ती मेन पहिली जागा घेतली. तर मी मग ह्याच्यासाठी तुला रिलेटेड क्वेश्चन विचारतो. मग ती पण जागा आणि ही पण जागा, ह्या जागेवरती मग घर पहिला कसं बांधलं असतो, त्या जागेवर का नाही बांधला जर ती पहिली होती तर? ती जागा पहिली होती, पण तिकडे आहे ना सगळंच म्हणजे जरा आम्ही करायला गेलेलो तिथे थोड्या वर्षांनी, 10-15 वर्षांनी आम्ही परत त्या जागेत आम्ही गेलेलो. पण तिथे काय झालं माहिती आहे का, थोडा प्रॉब्लेम निघाला आजूबाजूचा, म्हणजे दुसऱ्याची जागा त्याच्यामध्ये आली होती. असं म्हणजे आम्ही तेव्हा मापणी करून नाही घेतलेली, पहिली मापणी केली, 5 गुंठे जागा होती, पहिली मापणी केली तेव्हा. मग म्हटलं आपली जागा आहे तर कोण कशाला घेईल ना, म्हणून आम्ही परत 10-15 वर्षांनी जशी पोरं मोठी झालीत ना तशी परत आम्ही आलो आणि ती जागा मी बघितली. तर ते मालक म्हणाला की तुम्ही आता जरा किसवणी वगैरे करा आणि गडगा बिडगा घाला. तो खालचा जो जागेचा मालक होता ना तो आला आणि तो म्हणाला इथे माझी जागा लागते, तुम्हाला किती तुमची जागा आहे ती माहिती आहे काय? म्हटलं तेव्हा आम्ही मापणी केलेली, पण आता तेवढी मला माहिती नाही. मग तिथे मापणी थांबली आणि त्यांनी कंप्लेंट केली की त्याची जागा आहे म्हणून, म्हणजे ती त्या कंप्लेंटमध्ये गेलेली जागा जरा प्रॉब्लेममध्ये गेली. मग तिथे मग नंतर आम्ही म्हणजे कसं लक्षच नाही दिला आणि आम्ही मुंबईला गेलो ना, सारखं फेऱ्या कोण मारणार, लहान मुलं छोटी मुलं त्यांना घेऊन कसं येणार, शाळा चालू झालेली, असे प्रॉब्लेम सगळे निघत गेले. आणि आम्ही दोघंच म्हटल्यानंतर असा मध्यस्थी आमच्यामध्ये कोणीच नव्हता. पण ती जागा घ्यायच्या आधी पण आहे ना, तुम्हाला एक विषय सांगते, ती जागा जेव्हा घ्यायची मला घर नाही दार नाही, खाली मुंबईचा रूम तेवढाच, तेव्हा आई म्हणाली माझी तुला घर नाही दार नाही बघून दिलं असं. तर म्हटलं आता मुंबईला तर घर आहे ना, तर म्हणजे गावाला एवढी फॅमिली आपली आहे तर त्यांच्याकडे मी येणार असं म्हणाली. तर नाही म्हणाली तुला कुठेतरी जागा पाहिजे घेऊन द्यायला. तर माझा भाऊ म्हणाला माझ्या पाठचा की म्हणजे आईला म्हणाला की कशाला इकडे तिकडे जागा बघायला पाहिजे, आपली एवढी जागा पडली आहे ना, मग तिकडे तिला घर बांधून देऊया. तर आईला माझ्या पटला नाही ते, तर आई माझी म्हणाली नको आपसामध्ये चांगला नाही, असा पुढे प्रॉब्लेम होतील असं म्हणून ही जागा मला बघून दिली, जी तुम्हाला आता दाखवलेली ही आता ती दाखवली ती. मग ती नंतर प्रॉब्लेम मध्ये गेली ना, ठीक आहे, ती एरिया कॉन्फ्लिक्ट मध्ये गेली, हा त्याचा रिझन होता तिकडे बांधकाम का नाही केलं. आता मी तुम्हाला सांगतो हे जे मी पेपरवर सर्व केले, ऑफिशियली सर्व केलं मी, त्याच्या मोजणीसाठी पण ऑफिशियली आमचे जे एरियामध्ये जे हेड आहेत तिकडे पैसे भरलेले आहेत. आता ते मापणीसाठी येणार आहेत आणि म्हणून तिकडे आम्हाला किसवणी करायची, म्हणजे सर्व ते झाडं बिडं सर्व कापायचे तिकडची, म्हणजे कसं मेजरमेंट घ्यायला येणार आहे. आता तुम्हाला तेवढी जागा वाटली नसेल, पण मापणी केल्यानंतर ती तेवढी जागा येणार बरोबर. जेवढी ती 4.25 गुंठे आहेत तेवढी ती मेजरमेंटमध्ये येणार प्रॉपरली, तो एक रिझन. दुसरा एक रिझन मग जी आपण आत्ता बसलो आहे ह्या घरात, ही जागा मग का घेतली आणि कधी घेतली? ती प्रॉब्लेम मध्ये गेली ना जागा, मला ती कधी आपल्या ताब्यात येईल आणि कधी नाही, म्हणून आम्ही म्हटलं एक आपला मित्र म्हणजे मित्रच समजा, भाऊ माझा मानलेला भाऊ, माझ्या बहिणीचा सक्का दीर होता तो, त्याला मी म्हटलं, त्याने आपलं घर दाखवायला नेलेलं मला. तर मी म्हटलं बघ तुझा घर आहे ना असा, तर म्हटलं अशीच मला पण एक जागा बघून दे घर बांधायला. ठीक आहे, एक रिलेटिव्हने ही जागा घेऊन दिली. मम्मी स्टोरी सांगते ना, तू खूप मोठी होती. हा, पण ती चांगली आहे, स्टोरी ऐकायला वाटते, कारण ही रिअल लाईफ स्टोरी आहे जी आमच्या लाईफमध्ये घडली आहे. सेम तुमच्यामध्ये पण तुम्ही रिलेट करू शकता. एक रिलेटिव्ह म्हणजे एक ओळखीच्या माणसाने ही जागा घेऊन दिली. तर ही जागा कधी घेतलीस? ती जर 29 वर्ष झाली त्या जागेला, तर ह्या जागेला 15 वर्षांनी, त्याच्यानंतर 15 वर्षांनी ही जागा घेतली. त्यांच्या 15 वर्षानंतर, त्या जागेच्या 15-20 वर्षांनी ही जागा घेतली. म्हणजे ही जागा आताच घेतलेली आहे का? 15 वर्षापूर्वी घेतलेली. म्हणजे ही जागा, त्या गॅप बघा, 10 इयर्सचा गॅप आहे त्या जागेनंतर ह्या, बरोबर. म्हणजे पैसे साठवले तुम्ही 10 इयर्स, हा थोडे साठवून, तुम्हाला बघून, मुलं लहान होती, शाळेत जायला लागली, सर्व खर्च बघून, येणं जाणं आमचं नाही, इथे गावाला जास्त होतं,
आलो तर 15 दिवस यायचं, 10 दिवस यायचं आणि जायचं, असं चाललेलं होतं तेव्हा. म्हणजे मी असं म्हणू शकतो की हे माझ्या वडिलांनी स्वतःच्या पैसे कमवून स्वतःच्या पैशांनी ह्या 2 जागा घेतलेल्या आहेत. हे कुठून पाठवून आलेल्या जागा नाही आहेत. नाही नाही म्हणजे आता समजा मला आता वाटली की कुठे जागा आहे तर ती घेतली, ती ही माझी जागा झाली. बरोबर. म्हणजे हे 2 जागा माझ्या पप्पांची जागा आहे, त्यांच्या पाठवून कुठून नाही आलेली आहे. तर हे झाल्या इकडची 3 गुंठे, ती 4.25 गुंठे, बरोबर. आणि ही 10 वर्ष, ती 15 वर्ष जुनी, ती 29 इयर्स 28 इयर्स. ही जागा घेतल्यावर पण प्रॉब्लेम झाले. तुमचं मग नंतर शिक्षण आला ना, तुम्ही 7वी 8वीला जायला लागलात, मग आम्ही पण इथे यायचं नाही, म्हणजे शाळेमुळे येऊ शकत पण नाही होतो. मग ते घर बांधायचं राहून गेलं. जशी तुम्ही कॉलेजला जायला लागलात ना, कॉलेजच्या आधी, तेव्हा आम्ही मग हे घर बांधायला सुद्धा घेतलेला होता. तरी पण तो अर्धा अर्धा बांधला, 30% बोलू शकता. बांधकाम झाला त्यानंतर खाली परत चौतारा घातलेला, परत 3 वर्ष गॅप ठेवलेला. म्हणजे थोडं थोडं जसे पैसे साठत होते ना, तसं पैसे साठवून असं थोडं काम करत होतं. 1 वर्षी गडगा घातलेला आणि त्याच्यानंतर परत 2-3 वर्षांनी आम्ही चौतारा बांधला घराचा खालचा. आणि चौतारा बांधून झाल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही परत घराला सुरुवात केलेली. म्हणजे तुम्हाला एक शॉर्टमध्ये आणि सिम्पलमध्ये सांगतो, ही जागा पप्पाने घेतली दोन्ही. या जागेवरती 30% काम ऑलरेडी पप्पा जेव्हा होतं तेव्हा दोघांनी मिळून केलं होतं. नंतर जो 70% काम राहिला ते आय गेस पप्पाचे डेथ घर झाल्यानंतर बांधायला घेतलेला आम्ही, सुरुवात केलेली. चौताराच्या वरचा जो भाग होता तो बांधायला आम्ही सुरुवात केलेली. स्लॅब टाकला आणि सर्व दिवाला वगैरे चढली, स्लॅब टाकला. आणि त्याच्यामध्ये काय झालं, ताईचं लग्न ठरलं. मग म्हटलं आता घर आणि लग्न कसं होणार ना, म्हणून घराचं काम तिथेच थांबून ठेवलं आम्ही आणि ताईचं लग्न केलेलं. मग त्याच्यानंतर आमच्या पप्पांची डेथ झाली. ताईचं लग्न झालं आणि 2ऱ्या-3ऱ्या महिन्यात हे गेले. मग 2-3 वर्ष मग काहीच नाही करू शकलो. मग नंतर मम्मीने सांगितलं की आपली ही जागा आहे, जो घर आपला अर्धा. कोरोना आला ना, कोरोनामध्ये आम्हाला आठवलं की सगळी लोक गावाला पळत होती आणि आम्ही तिथे आमच्या चाळीमध्ये आहे ना 4-5 घरच होती की अशी त्यांना घरं नाही गावाला, अशी आम्ही तिथे थांबलेलो. खूप भीती वाटायची. मग आम्ही म्हटलं आपलं घर आहे, बांधला असता तर आपण पण आता गेलो असतो. भीती वाटायची ना. मग आम्ही डोका चालवला आणि पप्पूनी आहे ना सर्व मोबाईलवरच नंबर घेऊन आहे ना त्यांनी लॉकडाऊनमध्ये घराचं काम चालू केलं. म्हणजे काय असतं, जे नियर बाय जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, नियर बाय जे सप्लायर्स आहेत, ते ऑनलाईन बघितले, त्यांच्याशी कॉल केलं, त्यांच्याशी डील केलं आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स करून व्हिडिओ कॉल थ्रू हा घर कसा दिसतोय, काय चॉईस, कसं चॉईस, ते मी केलं आणि त्या प्रकारे ते ऑनलाईन बांधलं गेलं. म्हणजे मी प्रेझेंट नव्हतोच इकडे आम्ही कोणीच हजर नाही होतो घर बांधताना. 1 इयरमध्ये हा पूर्ण कन्स्ट्रक्शन 70% जो उरलेला होता तो मी पूर्ण कन्स्ट्रक्शन करून घेतला. का तर कोविड असा होता की कोविडमध्ये पण आम्हाला पण वाटत होतं की आपला गावी घर असावं. मग त्या प्रकारे हा सुद्धा घर बनला गेला. त्यावेळी अर्धात घर बनलं होतं आणि आता आपण वरती सुद्धा बनवलेलं आहे. तर अशी स्टोरी होती ही या तू प्रॉपर्टीची. एकदा बोललेला ना पप्पा ते बाजूच्या लोकांना, ते गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले, त्यांना आता पेन्शन येते. तर तुला पप्पा काय बोलले माहिती आहे का, माझी सर्व्हिस आहे ना, माझा जॉब आहे, फक्त तू खोदत राहा, मग तू कमवत राहशील. तर असे बघा प्रत्येकाचे आई वडील काय ना काय असे करतात. मी तुम्हाला एक सांगतो, जी जागा माझ्या वडिलांनी आता पण जी आता तुम्ही प्रॉपर्टी जी बघितली ना, त्याच्यामध्ये पण पप्पूला खूप कष्ट करायला लागणार आहेत. म्हणजे त्यांचा तसा विषयच होता ना, त्यांनी ते बोलूनच गेले आहेत ना तसे, की तू खोद, म्हणजे कष्ट कर, म्हणजे त्याच्यातून तुला फळ येईल, म्हणजे मी करून ठेवलाय असं. पण मी तुम्हाला सांगतो, मला इकडे कष्ट करायला आवडेल का, तर ही जागा ना जेवढी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली, भली तुम्हाला ती अशी रान झाडं बिडं असतील, पण ती जागा ह्या पॉईंटला जर घ्यायला गेलो ना तर खूप पैसे लागतात. तर ती जागा त्यावेळी ह्यांनी घेतलेली म्हणून, आणि ही जागा पण आईवडिलांनी घेतली होती. ही जी आपण या बंगला बांधलेला आहे ती जागा होती म्हणून आपण घर बांधू शकलो. जागा घेऊन घर बांधणं खूप कठीण असतं. आणि कुठे जागा असेल, मग जागा चांगली आहे की नाही, आता आपल्याला हाय जागा तिकडे आपण बांधू शकतो. तर हे एक चांगली गोष्ट त्यांनी केली होती की त्यांनी प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, त्याचा रिटर्न आपण आता आणि आम्ही जागा घेतली ना, ते पण आम्ही खूप मेहनत करून घेतलेली, कष्ट करून खूप घेतलेली. तेव्हा म्हणजे कोणाला नातेवाईकांना माहिती नव्हतं की आम्ही एवढे कष्ट करतोय मुंबईला. आम्ही खूप श्रीमंत माणसं दिसायची, पण खूप कष्ट करायचे. पप्पूचे पप्पा तर असे एकदा तर वॉचमॅनचं काम पण करायला गेलेले, असे म्हणजे भरपूर कष्ट, मनीचं काम करायची, पापडाचं काम करायची. 8 रुपये लिटर दूध होता तेव्हा मी पापड लाटायची बाजूवाल्याकडे जाऊन. ते पापड लाटायची, ते मला 8 रुपये द्यायचे. तर मी म्हणायची जाऊ दे, दिवसभर 8 रुपये तर 8 रुपये, 1 लिटर दूध तर येतो आहे.
असं म्हणायचे. असे आम्ही कष्ट करत आलो, पण आम्ही कोणाला असं गरिबी नाही दाखवली. तर अशी मी बघा तुम्हाला डिटेल दिली की त्या प्रॉपर्टीचं काय म्हणजे कसं लेणं देणं आहे आपलं आणि ह्या प्रॉपर्टीचं कसं. आता ती सर्व नावावर वगैरे केलेली आहे, मापणीचे पैसे भरलेले आहेत. आता फक्त जाऊन तिथे मापणी करायची आणि आपली 4.25 गुंठे जागा आपल्या ताब्यात घ्यायची. ताब्यात आहेच, फक्त ती आता ताब्यात आहे, पण मेजरमेंट आता प्रॉपर मेजरमेंट करून ते गडगा बिडगा आपल्याला घालायला लागले. आउटर बाउंड्रीज टाकायची आहेत. हा. म्हणजे ती जागा तर प्रॉपरली सिक्युअर झाली, कारण ते सुरुवातीला त्यांना टाकायची होती, पण ते पण मुंबईला सुरुवातीला कसं साथ नाही आम्हाला कोणाची होती ना. आम्ही दोघंच म्हटल्यानंतर कुठे नाचणार. मुलांच्या पाठी ते कामाच्या पाठी आपल्या कामाच्या पाठी पण पडायला लागायचं ना. खूप मेहनत करायची, इकडे तिकडे जायला पण नाही मिळायचं. अशामुळे ते घर राहिलं. मग हे नवीन बघून आम्ही मग इथे बांधायला सुरुवात केली. हे सोपं आहे एकदम. ते अडचणी प्रॉब्लेममध्ये होती जागा म्हणून, पण जाऊ दे, ते प्रॉब्लेममध्ये गेली तर बरं झालं. आता पपुरे अजून एक प्रॉपर्टी ही जास्त झाली ना, एक ज्यादा आली. ती प्रॉब्लेम मध्ये गेली म्हणून यांनी ही घेतली, हा. आणि ही घेतल्यानंतर त्याचा पण प्रॉब्लेम ऑलमोस्ट सॉल्व्ह झाला. हा, ते दोन्ही प्रॉपर्टीज. आणि ऍक्च्युली ती पण पैशाने विकत घेतली होती, ही पण पैशाने. असं काय फ्री असं नाही कोणी की- फ्री दिलेली नाही. नाही तर वाटेल की फ्री आता- देत होती मला माझे आई वडील, माझी मम्मी म्हणजे आई, आणि माझा भाऊ पण बोलत होता की तू आमच्या इथे घर बांध, पण नको ना आपसामध्ये. तर ठीक आहे, प्रॉपर्टीचे डिटेल्स तुम्हाला दिले, क्लिअर झालं असेल. आणि पुढे ब्लॉग्समध्ये ह्याच्या रिलेटेड आता तिकडे आम्ही काय करतोय, इकडे काय आता केलं ते जेवढं तुम्हाला, काय करेल ना ते पप्पू करेल. हां तिकडे काय काय करणार आहे ना ते तुम्हाला आम्ही सर्व दाखवूच. आणि काहीतरी इंटरेस्टिंगच होणार आहे तिकडे पण. आम्ही आणि पहिल्यापासून जेव्हा विक्रोलीला घर बांधायचं ना, तेव्हा आम्ही विचार करायचे आपल्या मर्जीनं काहीच घ्यायचं नाही घरात. वस्तू कपाट नाही, काय नाही. आपण घेणार, मुलं मोठी होईपर्यंत ते तुटून फुटून जुनं होऊन जाणार. जेव्हा मुलं येतील ना, मुलं मोठी होतील ना, त्यांच्या मर्जीने ते लोक स्वतःला काय पाहिजे तसं घेतील. म्हणून आम्ही पहिलं जास्त आम्ही काही खरेदी करायची नाही, कसलीच शॉपिंग नाही करायची. म्हणून आणि असे वरचं- आम्ही पैसे साठवत गेलो. म्हणजे का असं केलं माहिती आहे, तर वरचं बघा, वरचा टेरेस होता तो मी आता माझ्या मनाने बांधलाय. मला जसं हवं होतं, सर्वांची आयडिया घेतली, ह्याला काय, हे काजल कसं आहे, मम्मी कसं आहे, ताई हे सर्व कसं आहे, हे व्यवस्थित आहे का, तर असं बनवून मग आयडियानी बांधायला गेला की मजा येते सर्व गोष्टीवरती. तर असे सर्व आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला सांगा. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे काजल? आणि आजच्या आमच्या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. असे तुमच्यात पण रिलेटेड स्टोरीज असतील ना, तर आहे असेल तर तुम्ही शेअर करू शकता किंवा कमेंटमध्ये सांगू शकता, हां आमची पण अशी रिलेटेड स्टोरी आहे तुमच्यासारखीच, की घेतली होती आणि त्याला अजून आपल्याकडे पैसे नसल्यामुळे आपण ती तशीच ठेवली गेली. आता तुम्हाला सांगते, मला घर नाही होतं, पण नातेवाईकांनी, माझ्या बहिणी भावंडांनी मला खूप साथ दिली. कारण मी माझ्या मुलांना घेऊन त्यांच्या घरीच राहायची जेव्हा हा आमचा आतापर्यंत. घर नव्हता तेव्हा नव्हता आम्ही तेव्हा. आमच्या रिलेटिव्हच्याच घरी जायचो, पण आम्हाला पण वाटलं नाही आपलं पण घर असावं, की हक्काने आपण. कोरोनामध्ये वाटलं की आपलं स्वतःचं घर पाहिजे. नाही तर एवढे वर्ष आम्हाला वाटत नव्हतं की एक स्वतःचं घर पाहिजे. सगळी माझी फॅमिली स्वतःच्या घरातल्या सारखीच होती, म्हणजे काही टेन्शन नव्हता. तर ही स्टोरी तुम्हाला सर्वांसाठी नवीन असेल, तशी काजलसाठी पण ही नवीन असेल. काजलला पण या प्रॉपर्टीबद्दल अगोदर काहीच माहिती नव्हतं. फक्त मी एक ओरली असं सांगितलं होतं की बाबा अशी आमची एक जागा आहे, त्याचा पेपरवर्क बाकी आहे. पेपर रेडी होते, फक्त न्यू पेपरवर्क बाकी होते. तर अशी तुमच्यासोबत पण मी सर्व शेअर पण केलं. गावची जागा कशी असते ते पण दाखवायला मुद्दाम आम्ही काजलला घेऊन गेलो. कशी जागा आहे ती आधी पहिली बघ. बघ, पहिला कसं जंगल कसं असतं, जंगल असं असतं, नंतर मग त्याला नंतर- आपण प्रॉपरली प्लेन करून सर्व लेवलिंग करून मग काहीतरी कन्स्ट्रक्शन करून तिने आपण पण तिथे असं वेगळं कधी करतो. जंगल वगैरे बघितलेलं नाही ना, म्हणून आम्ही तिला आवडीने दाखवायला नेलं. तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आता आम्ही जेवून घेतो, बघूया काजलने जेवण काय काय बनवलंय ते तुम्हाला दाखवतो जेवताना पण. चला आमच्या बरोबर जेवायला या. हां, बाय बाय. बाय बाय. बाय.